असे काय म्हणते तर आज आपणाक जाऊचा असा फिराक आणि आज आम्ही चाललो टू व्हीलर घेऊन तर गाडी घेऊन तर बाहेर पडलो तर माझ्यासोबत आई सुद्धा असा आम्ही आज चाललो फणस काढू पुढे गेल्यानंतर लागलो अशा प्रकारचो कच्चो रस्तो आणि आई बोलली जरासं स्टॉप घे म्हणून तर आपण काय करूचा तर आईचं लक्ष खय पडलेलं बघा आईक दिसलेली ऐसर काहीतरी करवंदा आणि आमच्याकडे यांका करणा म्हणतात तर या वर्षीचा पहिला करवंदा मी खाते आणि खाल्यानंतर रिझल्ट एकच असता एकच नंबर तर कोणा करवंद आवडतात कमेंट करून नक्की सांगा आणि आता आपण आपला महत्त्वाचं काम करूया आता म्हणजे फणस काढूया झाडावरती कितके फणस असत फणस काढूच्या आधी आईचं लक्ष पडलं या फुलावरती तर या कसला फुल असा तर ह्या फुल असा करंड्याचा फुल कोणाकोणाक माहिती आहे आपण सांगा आणि अशा प्रकारची त्याची फळं असतात तर आईन काठी वगैरे घेतल्यान आणि पहिलं फणस पाडून घातल्यान पहिलं म्हणजे आमका एकच नेवचं असा पडल्यानंतर बघले तर एवढ्या उंचावर न पडलं तर फणस तर फुटतलोच पडलेलं फणस आईनच उचलून घेतल्या निलो वरच्या साईडीक काठी वगैरे ठेवले बैलाक बाय बाय केले आणि आता फणसाचा डीक खाली पडवतो तर आईने अशा प्रकारचा कपडो लावल्यान परत एकदा गाडी चालू केले आणि आता आपण खय जाऊचा तर आता आपण डायरेक्ट आपल्या घराकडे यायचं असं घराकडे तर येऊन पोहोचलो आणि आईन